व्हिडिओ हे गाईज आम्ही येल्या सांगा बानार व आतिश व शिवम हाय व आमचे युट्यूबर नितीन गावकर अहो सांग दोळ्यार पट्टे लाईटी मारे साहिल गावकर आतिश गावकर विचार रे सायलाइट मारते साईडच्या वयते कोण साईडच्या वयते मासे पिले असल्या चांगलं जाता आता तू घेऊन त्या गाडा काढता ना ते काढलं आता राऊंड काढून साईलावर जबरदस्त घेते मार मला फोन घे असं तू ओढून अरे बट आता डोळे आता ऐक ना ना आता चालेल ना स्टॉप आता अंगचल्यान घे अंगचल्यान पण ना मास्क पण आता पण सर अरे अतिशय आता हांगच्यान घे आता गाडयेल्यान जेवण येतलो चाल दो ना तशी बंद कर हय यो यो जापू काय यो गाडी कोण हे करपा गाडयेल्या यो तो हा झाला तर काय असो यो तो धरतो तो काढ हा ताका मार मरे गाडी हे सायलेंट मारते आयच्या वयती वयता गाडी हँडल जोर बाजाय तू गाडी गाडी धर अरे अरे राव रे तू सायलेंट मारला ती आणि वयता हेसायच्या ना हा पडता गॅप गेला त्यांना सायलाइटिंग किती तू सायलाइट टी मारता आणि वयता हेसायच्या ना ए सिरियसली पण घे आणलं बरं हे सिरियसली घे
त्यांना सिरियसली घे आवर सिरियसली घे असं नका सायलाट मारतात ती आणि वैत कोण सायलाट कॅमेरा अरे वैत कोण साईड तू आणि सायलाट मारतो कोण रॉंग झालं पोय त्या खापऱ्यान लायला काय वगला रातीन चलयता सिरियसली घे राव तसं कितें तापोन शे तापोन ना साईला तापोन घे म्हणटा त्या खापऱ्यान लायला बरं काय वगला रातची गाडी चलयता पोय रे म्हणतो म्हणतो पोय रे खापऱ्यान लायला काय वगला रातीन गाडी चलयता आणि तू वैत ते सायलाट मार मरे अरे तुम्ही कोण रे राव तुम्ही कोण रे म्हणतो त्यांना म्हणतो वैते अडच्या सायलाट मार मरे मारता सायलाट ते अडच्यान वैते सायडीच्यान का मग ओके तो संध्याकाळचे पैसा दिसपा ना पोय रे खापऱ्यान असाय का लायला वगला काय राव रे आपण जायचं तुम्ही किती सांगायचे आणि तू वैत ते सायलाट मार मरे या साईड वैत तू ते साईड सायलाट मारून म्हण पाते याद उरणार रे अरे वय तू कोण साईडीन तू ना मार मरे वैते राव रे आपण जायचं वैता तू किती सांगपाचो नाका तू झगडोपास वयता गाडयेचे बसोन त्यांना उठ रे तेगे थापड मारून टाइम कर नाक रे तू एवढे यो अरे अहो 3 मिनिट झालं तुमगे याच करता काय वकला गाडीच होता रात्री दिसना मला किती म्हण रे दिसना आमच्या जो तू एवढे जाण जो मरे वकले काढून घे फक्त रावणार वाज धरले पय वाज धरले त्यांना वकले काढून घे रातेन काय वकला गाडी चलयता ओके हा तू जाय यो त्यांना तू हा ते तेन जा पाय रातीन तू काय वगला गाडी चलयता वैत ते सायलाट मार मोड तू आमको कळपा लागतो कोण साईड वैतो राव रे हांव कोण चडच्या वयता तू राव हांव जेन्ना म्हणटा पळय हेका हांव कोण चडच्या वयता तू कितें सांगपाचें हांव कोण चडच्या तुमी कितें सांगपाचें तू वैत ते सायलाट मार मरे ती सायलाट मारता आणि हे सायडी वैत तू आमको कळपा लागतो कोण साईड वैतो परत किती तरी इटेड म्हणून ओके हांगच्यान घेवपाचें आं तें बेन कोण साईड वैतो राव रे हांव कोण चाय वयता तुमी कितें सांगपाचें तुमी कोण हा तुमी कोण यो रे असं यो रे कॅमेरा चालू आसा दृष्टी पडपा ना कॅमेराचे तो माझी माहिती डायलॉग द्या तुमी म्हणपाचें तुका तुमी कोण म्हणटा तितलें म्हणपा मरे तुमकां दाखयता हांव कोण चडच्या वयता तुमी कितें सांगपा रे तू वैत ते सायलाट मार मरे आमको कळपा लागतो कोण साईड वैतो सांग तशें आसनाक चडयेचें हांव तू डायरेक्ट दाखय सांग यो तूं यो हो चल डायरेक्ट फाटर विराट घेऊन यो रे. घेऊन यो मार ते गेला यो आणि पटकन मार आसनाक चडये असणार सिरियस रागान मारतो सोळा अरे तू यो अरे तू तू किती सांगपाचें तें घेता तू किती सांगता असणार सैला असला फेल गेल्या टायमार किती मारता न्ही आणि फिरा राव रे तू दाखय मरे शेवटी येत रे बट क्लिअर
मायक मायक भायडे राम फ्लॅश पेट्टला पळयता 80 सपोर्ट ना सोडून तू गाडी जाता गॅस आता वेगळं येता सगळ्याची गाडी तू राव रे हांव कोण झाड जाता तू कितें सांगपाचें हा तुमी कोण रे तू कितें सांगपाचें मार मरे असो त्यांना तू ते 3 पार्टी मला तोड तेगे तकले लाय सवका हय कितें तें कळपा जाय न्हू ना तू कसो येयला तो कळटलो तेगे दुसरो वार जवा भायर होतो राम बाटली काढून मारपा तेन्ना ते मेवपान घालपा ना सोकल हो बडना तिमी बॉल मारपा ई पळय साडी वयतो राव रे हांव कोण झाड जायतो तू कितें अरे तू कितें सांगपाचें तू कितें सांगपा तुमी कोण रे अरे हा तुमी कोण रे सायडीच्यान अशें मार हय मार आनी चल या मोठ्यान म्हण रे लोक ती सायड फोकस रा मास्टर साहिल फाटी यो एवटेरा वयर यो ना चलो किधर रे बाबा Thank you. चला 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 गाडी या करू मरे या